नमस्कार. आज आपण मार्केट स्टाईल रवा केक बनवून घेणार आहोत. खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा रवा केक आहे आणि कोणाला कळणारही नाही की हा केक आपण घरी इतक्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. पाहू शकता खूप छान असे टुटी फ्रुटी दिसत आहेत आणि सॉफ्ट असा हा रवा केक तयार झालेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रवा केक बनवण्यासाठी इथे आपल्याला केकसाठी भांडं लागणार आहे आणि इथे मी केक टिन घेतलेला आहे आणि या केक टिनला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल ब्रशच्या सहाय्याने सर्व बाजूने पसरवून घेत आहे आणि यामध्ये आपल्याला बटर पेपर ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटर देखील लावू शकता. तर इथे मी बटर पेपर ठेवून घेतलाय. तुम्ही तेलावरती मैदा देखील शिंपडून घेऊ शकता. यावर पुन्हा आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि अशा प्रकारे हा केक टिन आपला तयार झालेला आहे. रवा केक साठी लागणारं बॅटर आपण बनवून घेणार आहोत. तर इथे आपल्याला एकदम फाईन असा रवा घ्यायचा आहे. तर माझ्याकडे फाईन रवा नव्हता, साधाच रवा आहे. तर या रव्याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत आणि याचं प्रमाण मी 1.25 कप इतका हा रवा घेतलेला आहे आणि याला व्यवस्थित आपण फिरवून घेणार आहोत. तर अशा प्रकारचा आपल्याला रवा हवा आहे. याऐवजी तुम्ही बारीक रवा देखील वापरू शकता. आता आपण जाऊया पुढील कृतीकडे. एका बाउलमध्ये पाऊण कप पिठी साखर घेतलेली आहे. यामध्ये आपण अर्धा कप दही घालून घेणार आहोत. हा केक आपण व्हेज बनवणार आहोत. इथे आपण अंड्याचा वापर करणार नाही आहोत आणि यामध्येच आता 3 चमचे आपल्याला मिल्क पावडर घालून घ्यायची. मिल्क पावडर घातल्यामुळे मार्केटमध्ये असते तशी चव या केकला येते. यामध्येच आता आपण 1 चमचा तेल घालून घेणार आहोत. इथे आपल्याला तेल हे साधं वापरायचं आहे. सनफ्लॉवर तेल घ्यायचं आहे. कुठल्याही फ्लेवरचं वासाचं तेल आपल्याला इथे वापरायचं नाही. आणि आता हे सर्व मिश्रण आपण एका विस्करच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. 1 ते 2 मिनिटांमध्ये हे मिश्रण तयार होऊन जाईल. तर बघा मिश्रण हे तयार आहे. कुठेही मिल्क पावडरच्या गाठी शिल्लक राहिलेल्या नाहीत. आता यामध्ये आपण हा रवा घालून घेणार आहोत. आता हा रवा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता रव्याचा वापर आपण केलेला आहे त्यामुळे आता हे मिश्रण जवळपास थोड्या वेळाने घट्ट होण्यास मदत होईल, कारण की रवा हा यातील सर्व ओलावा शोषून घेईल. तर यासाठी आपण यावरती 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून घेऊया. आता एका वाटीमध्ये मी चमचाभर रवा घालून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला टुटी फ्रुटी घालून घ्यायची आहे. तर 1 चमचाभर रवा पुरेसा होतो आणि यामध्ये आता आपण टुटी फ्रुटी घालून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर रवा वापरायचा नसेल इथे तर तुम्ही मैद्याचा देखील वापर करू शकता टुटी फ्रुटी मिक्स करण्यासाठी. तर हे करण्याचं कारण म्हणजे टुटी फ्रुटी अगदी तळाला जाऊन बसत नाहीत, व्यवस्थित केक मध्ये पसरून जातात. गॅसवर मी एक स्टीलचा टोप ठेवलेला आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही इथे अॅल्युमिनियमच्या टोपाचा वापर देखील करू शकता आणि यावर मी आता स्टीलचं झाकण ठेवून त्याला बेक करण्यासाठी 10 मिनिटांसाठी प्रीहीट करणार आहोत. आणि या बॅटर मध्ये मी अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे आणि आता हे सर्व बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी इथे स्टीलच्या टोपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अॅल्युमिनियमच्या टोपाचा देखील वापर करू शकता. आता मिश्रण हे साधारण घट्टसर वाटत आहे आणि यामध्ये आता आपण थोडंसं दूध घालून घेणार आहोत आणि अंदाज घेत आपल्याला हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर इथे जवळपास मी 1/2 कप दूध घातलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आता आपण टुटी फ्रुटी घालून घेऊया आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण अर्ध्यापेक्षा थोडं जास्त असं हे बेकिंग पावडर वापरलेली आहे. जवळपास पाऊण चमचा इथे मी बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि चिमटभर असा हा बेकिंग सोडा आपल्याला वापरायचा आहे. आणि यामध्ये मी थोडंसं विनेगर घातलेलं आहे, जवळपास अर्धा चमचा. आता हे सर्व मिश्रण आपल्याला झटपट मिक्स करून घ्यायचंय. विनेगर आणि बेकिंग सोडा, बेकिंग पावडर याची प्रोसेस तयार होते आणि आता हे रव्याचं मिश्रण खूपच छान पद्धतीने तयार झालेलं आहे. आता याला आपण केकच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता सगळ्यात शेवटी यावर आपण टुटी फ्रुटी घालून घेणार आहोत. तर यावर आपण कलरफुल अशी टुटी फ्रुटी घालून घेऊया. खूप छान असा हा केक बेक होऊन तयार होतो. तर आता आपण हा केक यामध्ये बेक करायला ठेवून देऊया. तुमच्याकडे अॅल्युमिनियमचा टोप असेल तर तो तुम्ही नक्की वापरा स्टीलचा टोप वापरण्यापेक्षा.
आणि यामध्ये आता आपण अलगद हे भांड ठेवून देणार आहोत. व्यवस्थित मध्यभागी हे भांड मी ठेवून दिलेलं आहे आणि 20 मिनिटासाठी आता आपल्याला याला बेक करायला ठेवायचंय. यावर आता मी झाकण ठेवून देते आहे आणि गॅस इथे मी लो टू मीडियम आचेवरती ठेवून दिलेला आहे. तर 20 मिनिटासाठी आता आपण वाट पाहणार आहोत. 20 मिनिटानंतर आपण पाहून घेऊया केक तयार झालाय की नाही. तर खूप छान असा हा केक फुलून वर आलेला आहे. आता याला आपण सुरीच्या सहाय्याने चेक करून घेऊया. तर केक बेक झालेला आहे. सुरी ही स्वच्छ अशी निघालेली आहे बाहेर. तर आता या भांड्याला आपण बाजूला काढून घेऊया. तर बघा आता हे भांड मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि हलकसं गार देखील झालेलं आहे. खूप छान असा हा केक तयार झालेला आहे. तुम्ही हा केक घरच्या घरी तयार देखील करून घेऊ शकता आणि इथे तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरचा देखील वापर करून घेऊ शकता. आता सुरीच्या सहाय्याने या केकच्या कडा मी सोडवून घेत आहे. आता या केकला प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि केक पाहू शकता. केकची किनार खूप छान अशी सोनेरी रंगावरती बेक झालेली आहे आणि केक देखील पाहू शकता खूप सॉफ्ट स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारचा केक तुम्ही घरच्या घरी आपल्या मुलांना बनवून देऊ शकता. तर खूप छान असा हा रव्याचा केक तयार आहे. बघा अगदी मार्केट सारखा हा केक तयार आहे. बघा खूप छान असा हा केक फुललेला आहे. कुठेही हा केक कच्चा नाही आणि खूप छान पद्धतीने हा केक बेक झालेला आहे आणि खालून देखील खूप छान गोल्डन पद्धतीने हा केक भाजलेला आहे. तर या केकचे पीस मी आता या प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहेत आणि टी टाइम स्नॅक्स म्हणून हा केक तयार आहे. तुम्ही हा केक आपल्या लहान मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण हा केक तयार करून घेतलेला आहे. खूपच सॉफ्ट स्पॉन्जी हा केक तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहून कळवा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सही. तोपर्यंत बाय.